आणि मध्येही मोठा ओढा लागतो. पावसाळ्यात वगैरे येताना खूप प्रॉब्लेम होतो. जर कोणाला पोहायला वगैरे येत असेल तरच पलीकडे येता येतं, म्हणजे याच्यावरनं पलीकडे यावं लागतं आणि मग नंतर इकडं जावं लागतं. तर खूप असं एक 4-5 पर्यांचं पाणी मिळून इथं एकत्र होऊन मग इकडे येतं. त्यामुळे बागेत वगैरे पाणी भरतं आणि खूप इकडचं नुकसान होतं. आणि खूप असं पाण्याला फोर्स असल्यामुळे सहसा कोणाला पलीकडे येता येत नाही. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. तर आज आलो आहोत आपण आमच्याच गावातील एका वाडीमध्ये आणि माझ्या मित्राच्या घरी. तर आपण त्याच्या घरी एक विशेष असं सुपारीचं झाड आहे. म्हणजे आपण सुपारीचं झाड बघतो की ते सरळ वाढलेलं असते. माझ्या मागे बघते सुपारीची झाडं कशी सरळ वाढलेली आहेत, पण याच्या घरी एक असं सुपारीचं झाड आहे, जगा वेगळं आहे. म्हणजे त्या झाडाला जवळजवळ 20 ते 22 फाटे एकाच झाडाला फुटले आहेत. ते झाड मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. त्याचप्रमाणे हा बघा, इकडं राहुल पण आला आहे पाठीमागून. राहुलनं जी काय मेहनत घेतली आहे, माझ्याच वर्गातला आहे आणि माझ्या वर्गात होता, तर त्यांना जी काय मेहनत घेतली ती पण ह्याच व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. राहुल घाणेकर. तर याच्याविषयी मी तुम्हाला नंतर सांगतो, पण आधी आपण सुपारीचं झाड बघून घेऊया. ते आहे सुपारीचं झाड. राहुलनं फक्त एक सुपारी लावली होती, पण एका सुपारीपासून आपण बघू शकतो किती झाडं, किती फाटे फुटले आहेत. त्याला जवळजवळ 20 ते 25 फाटे या सुपारीच्या झाडाला फुटले आहेत. आपण पूर्ण बघूया. तुम्हाला वाटेल की खाली मुळातच सुपाऱ्या भरपूर लावल्यामुळे असं झालं असेल, पण आपण इथे बघू शकतो. हे बघा, हे अर्ध्यावरनं सुपारीला इथं एक फाटा फुटला आणि इथं गेल्यावर परत सुपारी झाडाचं त्रिशूळ झालं आहे. म्हणजे पुन्हा इथं 3 फाटे फुटले आहेत. ते तसंच ह्याच प्रकारे बाजूला पण असंच झालं. इथं पण त्रिशूळसारखं 3 फाटे फुटले आहेत. इकडं पण एक फाटा फुटला आहे. एका सुपारीपासून हे एवढं मोठं झाड तयार झालं आहे आणि आता त्याला सुपारीची पोय पण आली आहे. म्हणजे आता सुपाऱ्या पण लागणार आहे त्याला. 10 ते 12 वर्षापूर्वी एक सुपारी फक्त टाकून ठेवली होती आणि आता त्याचं एवढं मोठं हे झाड झालं आहे. तर आपण राहुललाच विचारूया सुपारीचं झाड नेमकं कसं आहे आणि किती नेमका किती नेमक्या सुपाऱ्या लावलेल्या. राहुल सांग, काय आहे नेमकं? हे बघा, एक 10 ते 12 वर्ष पूर्वी दीड फुटाची एक पोपळ लावलेली होती. सिंगल पोपळ होती. त्याला हे सर्व एकूण फाटे पहिले 10 फुटले होते. त्याच्यानंतरला वरती जाऊन त्रिशूळ फाटा फुटला. भारी रे. हा, आणि त्याच्यानंतरला इथून कट केलंस का हे? हा, हे परत म्हणजे माळ्याची सावळ पडून हे कट झालं. हा, कट झाली. त्याच्या हे काय हे पण त्याच्यात म्हणजे कोण म्हणू शकत नाही की भरपूर सुपार लावले आणि नंतर हे असं झालं, कारण हे भरपूर त्यात दिसतंय ते. आणि भरपूर सुपार लावले असं तरी इथं काय असं फाटे अर्ध्यावरनं फुटले नसते. हे त्रिशूळ भारी झालंय. बरोबर. आणि त्याच्यानंतरला त्या साईडनं पण तसंच झालंय. इकडे पण असंच झालंय. इथं पण त्रिशूळवर अर्ध्यावरनच फाटे फुटले आहेत. परत हे इथून हे बघा, हे बघा. हा, इथं पण झालंय. 1 2 3 4 5 6 7 हे जवळजवळ 7 फाटे एकाच ठिकाणी फुटले. आणि इथूनच हे बघा, हे इकडून वरती आल्यावर परत एक फाटा. आणि अननसचं पण काय वेगळंच आहे, बाजूला लावलेलं वाटतं. बाजूला लावलेलं होतं ते. हा, एक त्यातलाच एक फाटा आहे. अशी ही एकच सुपारी लावलेली. तर आपण बघू शकता एकाच सुपारीच्या झाडापासून तब्बल 20 ते 25 फाटे एका सुपारी झाडाला फुटले आहेत आणि अजून सुद्धा हे फुटत आहेत. म्हणजे निसर्गाचा एक वेगळाच चमत्कार आहे. हे बघा, एका सुपारीच्या झाडापासून किती फाटे फुटले आहेत. आणि हे असं पण नव्हे की ते धरणार नाही वगैरे, एवढे फाटे जास्त झाल्यामुळे. हे बघा, हे एक इथे सुपारीची फळं लागली होती, ती काढून घेतलेली. परत हे आता परत सुपारीला लागलेलं आहे. भारीच रे. आणि हे राहुलच्या बागेच्या बाहेरचे पाण्याचा खूप मोठा प्रवाह आहे, त्यामुळे राहुलला काही पाण्याची चिंता नाही आहे. तर तुम्हाला मी मुद्दाम इकडे व्हिडिओ का बनवायला आलो माहिती आहे काय? कारण राहुल हा माझ्याच वर्गातला आहे. इयत्ता 7वी पर्यंत आम्ही एकत्र शिकत होतो आणि राहुलवर अगदी लहान वयात खूप मोठी जबाबदारी पडली. म्हणजे राहुलचे वडील त्याला सोडून गेले. त्याच्यानंतर त्यांना पूर्ण म्हणजे ते शिक्षणसुद्धा तो पूर्ण करू शकला नाही आणि
घरात एकटाच असल्यामुळे म्हणजे एकटाच मुलगा असल्यामुळे सगळं त्याला हँडल करावं लागलं. त्याच्यानंतर बहिणीचं लग्न, परत एक नवीन घर बांधलं आणि हे सगळं सुपारीचं आगर, नारळाचं आगर, भाजीपाला, कलिंगडचं उत्पादन त्याच्यानंतर हळदीचं उत्पादन, हे सगळ्या गोष्टी मॅनेज करून तो एक मोठा व्यवसाय करत आहे. म्हणजे गावातल्या गावात का होईना पण तो करतोय. त्याचप्रमाणे हा व्यवसाय करत असताना गेल्या वर्षी राहुलचा ॲक्सिडेंट झाला. म्हणजे राहुलचं लग्न झाल्यावर राहुलचा ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्या पायात आता एक सळी घातली आहे. तरी पण एक 4-5 सगळ्यांना वाटत होतं की आता राहुल वर्षभर तरी काही काम करू शकत नाही. पण एक 2-3 महिने आराम केल्यावर राहुल पुन्हा व्यवसाय करायला सुरुवात केली. म्हणजे पुन्हा भाजीपाला करणं, नांगरणं वगैरे सगळं राहुल करायला लागला. तर राहुलच्या एका जिद्दीसाठी एक लाईक झालाच पाहिजे. आणि मी गावातल्यांनासुद्धा एक विनंती करतो की प्रत्येकाने जरी गरज नसली तरी राहुलकडनंच भाजी घ्या. म्हणजे आपल्याच मित्राला एक सपोर्ट केल्याचं आपल्याला समाधान मिळेल. तर आता मी फक्त सुपारीचं झाड दाखवलं. आता राहुलने काय काय पुढे अजून करतोय ते आपण सगळं दाखवूया. म्हणजे राहुलचं जे काय आगर वगैरे आहे ते पण बघूया. आणि ही राहुलने लावलेली अननसची झाडं, म्हणजे अननसचं सुद्धा उत्पादन घेतो. वेगळं आहे तरी कुठलं हे? नाही तेच आहे. आणि आपण बघू शकतो तिकडं राहुलनं नवीन पुन्हा 500 झाडं रुजवून काढले आहेत. त्यांनी 500 सुपाऱ्या रुजवल्या आहेत. आता राहुल जशी जशी जागा मिळेल तशा त्या जागेत लावणार आहे. हे बघा इकडं राहुलला पाणी वगैरे द्यावं लागत असेल ना रे? हां द्यावं लागतं. आठवड्यातनं 3-4दा पाणी देतो. ह्या किती वर्ष छोट्या? ह्या आता म्हणजे गेल्या पावसात लावलेल्या. ह्या गेल्या पावसात लावलेल्या आहेत. म्हणजे जवळजवळ 4-5 महिने झाले असतील ना? चल आता आम्ही राहुलच्या घरी चाललो आहे. राहुलच्या डोक्यात नर्सरी करण्याचा विचार आहे. चांगला विचार आहे. गावात एकतरी नर्सरी होऊ दे, म्हणजे बाहेरून झाडं आणायला नको. हे पाठीमागे विहीर दिसते आहे. आता कधी काढणार सळी पायातली? 3 वर्ष सांगितले आहेत. बापरे, 3 वर्षानंतर गाडी वगैरे चालत जमतच नसेल. तर उद्यापासून अजून त्यांनी सांगितले 6 महिन्याच्या नंतरला गाडी ट्राय केली तरी चालेल म्हणून. मग त्याच्यानंतर आता बघायची करायची. हे नुकतीच लावलेली चवळी आणि लाल पोलेची भाजी आहे. मोठ्या प्रमाणात केलेली आहे एकदम. आणि राहुलनं बांधलेलं घर. हे गोमूत्रापासून तयार करतो औषधं. आणि हे इकडं गोमूत्रापासून औषधं करतो. जीवामृत वगैरे. आणि हेच भाजीत वगैरे हेच वापरतोस ना? म्हणजे हेच भाजीत वगैरे वापरतो. म्हणजे फवारणी वगैरे काय नाही. एकदम गावठी पद्धतीने तयार केलेली भाजी राहुल आम्हाला खायला मिळते. सगळ्या गोष्टीतून थोडा लावलेल्या आहेत. म्हणजे केळी लावलेली आहे, सुपारी लावलेली आहे, नारळ लावलेले आहेत, भाजी लावलेली आहे. ज्या ज्या गोष्टीतनं त्याला पीक घेता येईल त्या गोष्टीतनं तो घेत असतो. अगदी छोट्याशा जागेतून बऱ्यापैकी तो उत्पन्न घेतोय. ही झाडं कसली आहेत माहिती आहे? बटाट्याची. राहुलनं ह्या वर्षी पहिल्यांदाच बटाटा लावून बघितला आहे. बघूया राहुलला ह्याच्यात पण यश मिळतंय काय. हे इकडे सगळा बटाटा लावलेला आहे. छोटीशीच रोप आहेत अजून. घराच्या पाठीमागे आलं इकडे राहुलने हे मुळा भाजी वगैरे लावली. म्हणजे बऱ्यापैकी भाजी विकून झालेली आहे इकडची. हे बघा आपल्याला मोकळं दिसते. बऱ्यापैकी भाजी विकून झालेली आहे. आणि हे इकडं मुळा भाजी लावली आहे. कसलं खत वापरतोस राहुल? शेणखत. लाल पालेभाजी. परत ही नवीन पेरलेली लाल पालेभाजी आहे ना? इकडे नवीन पेरलेली मुळा भाजी आहे. आणि आपण बघू शकतो, तुम्हाला खोटं वाटेल, हे राहुलने इकडे शेण वगैरे टाकलेलं आहे. त्यामुळे खताचा कुठे वापर दिसत नाही. फक्त शेणखत आणि गोमूत्रापासूनच ही तयार केलेलं आहे. किती महिन्यात होईल तर तयार? हे एकूण 22 दिवस लागतात. चला मी आता घरी चाललो आहे. खास राहुलकडे ते सुपारीचं झाड बघायला आलेलो. आणि थोडी भाजी पाहिजे होती घरी, त्याची पण ऑर्डर द्यायला आलेलो. आणि राहुलने मला हा पपई दिला आहे, फुकट दिला आहे. पण राहुलला विकत भाजीची ऑर्डर दिली आहे. मग म्हणजे गावात तरी प्रत्येकानं राहुलकडनंच भाजी घ्या. तरी नक्की असली तरी एक जोडी तरी प्रत्येकानं घ्या. म्हणजे राहुलला पण अजून जरा मजा येईल जास्त भाजी करायला. राहुलकडे एवढे विहीर आहे, तर विहिरीचं पाणी प्यायला मी येतोय. भारी ना एवढं पाणी म्हणजे काढून गारगार बघ पाणी कसं आहे ते. भारीच. तुला प्यायचं आहे? नाही पिय. आणून देऊ? नको मी घेतो. तर मी आता राहुलकडनं घरी चाललो आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.
आणि एक लाईक राहुलसाठी करा. राहुलसाठी सुद्धा कमेंट केलं तरी चालेल. आणि व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.